नमस्कार. नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण झटपट सौंदळे फ्राय कसे करायचे हे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. आपण पाहू शकतो सौंदळे एकदम टवटवीत आणि ताजे आहेत. चला मग आपण आपले हे सौंदळे साफ करून व्यवस्थित मॅरिनेट करून घेऊ. सौंदळे साफ करून झाल्यावर आपण त्यावर 1 टीस्पून हळद, 2 चमचे मालवणी मसाला आणि चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यावर अर्धा लिंबू पिळून घेऊया. मॅरिनेट करताना आपले मॅरिनेशन व्यवस्थित कटमध्ये पोचू द्यायचे आहे, जेणेकरून मच्छीला व्यवस्थित चव येईल. आता मॅरिनेट करून झाल्यावर निदान 15 मिनिटं तरी मच्छी साईडला ठेवून द्यायची आहे, म्हणजे मसाल्याची चव व्यवस्थित मच्छीमध्ये उतरेल. आता आपण रवा आणि तांदळाचे पीठ 1-1 चमचा घेऊन व्यवस्थित मिक्स करू. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नुसता रवा किंवा नुसतं तांदळाचे पीठही वापरू शकता. आता हे तांदळाचे पीठ आणि रव्याचे मिश्रण मच्छीला व्यवस्थित सर्व बाजूने लावून घेऊ. आपण गॅसवर तवा गरम करत ठेवला आहे. आता तव्यामध्ये 1 मोठा चमचा तेल गरम करून घेऊया. तेल व्यवस्थित गरम झाले आहे. आता 1-1 करून सर्व मासे पॅनमध्ये गरम तेलात शॅलो फ्राय करून घेऊ. मासे तेलात सोडल्यावर त्यात ठेचलेली लसूण घालू आणि पॅनवर झाकण ठेवू, म्हणजे लसणीचा वास मच्छीला लागेल. काय खमंग वास सुटलाय. आपण मासे व्यवस्थित परतून दोन्ही बाजूने तळून घेणार आहोत. चला तर मग आपले सौंदळे रेडी आहेत.
तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की करून पहा आणि कसं झालं आहे ते आम्हालाही कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.